उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नाधवडे इथं प्रति पंढरपूर अवतरणार आहे। आषाढी एकादशी उत्सव होतोय, याची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे। नाधवडे इथं एकादशी महोत्सव होतोय, या महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे। जिल्हाभरातून दिंड्या नाधवडेत येणार आहेत। वारकऱ्यांना साक्षात पंढरपूरचा अनुभव या ठिकाणी मिळणार आहे। याचं संपूर्ण नियोजन आषाढी एकादशी उत्सव समिती यांनी केलंय। 29 तारीखला आषाढी एकादशीचा उत्सव आम्ही आमच्या उत्सवाचे दुसरं वर्ष आहे आणि त्यासाठी उद्या सकाळी 6 वाजता दुग्धाभिषेक होणार आहे। त्यानंतर वारकरी दाम्पत्याकडून पूजा होणार आहे। त्यानंतर 9 वाजता आमच्या आजूबाजूच्या गावात 4 ते 5 गावातील दिंड्या व गावातील दिंड्या सर्व आमच्या चवाटी मातेच्या मंदिराजवळ जमा होतील आणि तिकडून त्यांची वारी सुरू होईल। आणि दुपारी 12 वाजता प्रसाद होऊन नंतर दुपारच्या वेळेत कीर्तनकारांचं कीर्तन असेल व नंतर स्थानिक भजनांचा कार्यक्रम असेल। तसा हा कार्यक्रम संध्याकाळी रात्री 9 वाजेपर्यंत चालू राहील आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल। वारकऱ्यांना काय आव्हान कराल? आता उद्या एकादशी महोत्सव होतोय। उद्या आपल्या या नादवडे गावाच्या ह्या पंचक्रोशीतला एकच म्हणजे वारीचा उत्सव फक्त या नादवडे गावात होतो। तेव्हा सर्व भाविकांना अशी मी विनंती करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि त्यांच्या वारकऱ्यांच्या सर्व व्यवस्था ही आमच्या मंडळातर्फे करण्यात आलेली आहे। तसं वैद्यकीय व्यवस्थेचीच आम्ही सोय केलेली आहे। डॉक्टर 2 ते 3 डॉक्टर उपस्थित राहणार आहेत। त्यामुळे आणि सगळं त्यांचे म्हणजे सर्व प्रकारची काळजी घेण्यात येणार आहे त्यांची। काका, उद्या एकादशीचा महोत्सव होतोय, कशा पद्धतीने हा महोत्सव असणार आहे? यावर्षी हे दुसरं वर्ष आहे। हे दुसरं वर्ष आहे। पहिल्या वर्षी आम्ही मागच्या वर्षी सुरुवात केलेली आहे। त्यावेळेला आमच्या गावच्या भाविकांनी दिंडीत सामील झालेले आहेत। बाकीच्या गावातून जशी माहिती त्यांना भेटली, पंचक्रोशीतल्या दिंड्या गेल्या वर्षीही या ठिकाणी या उत्सवामध्ये सामील झालेल्या होत्या। यावर्षी त्याच्याही पेक्षा अधिक दिंड्या याव्यात म्हणून इतर बाहेरच्या लांबीच्या गावातल्या लोकांना त्याची कल्पना दिलेली आहे। सगळे भाविकांना कल्पना दिलेली आहे आणि जास्तीत जास्त दिंड्या यावर्षी येऊन हा जो यात्रोत्सव आहे आषाढी एकादशीचा, तो अधिक मोठ्या स्वरूपात पार पडावा अशी आमची गावकऱ्यांची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने होईल अशी आशा धरून आहोत। कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे? दिंड्या येणार आहेत, कुठून दिंड्या निघणार आहेत, त्या दिंड्या इथे मंदिरात कशा पद्धतीने येणार आहेत? आता इथं दिंड्या जे येणार आहेत त्या उद्या सकाळी 9 वाजता प्रमुख म्हणजे आमच्या गावातील एक सरदारवाडी तिथून जी दिंडी निघणार आहे ते सकाळी 8 वाजता निघणार आहे। त्यानंतर बाहेरून बाजूच्या गावातल्या ज्या दिंड्या येणार आहेत त्या दिंडीमध्येच त्या सामील होतील आणि सर्व दिंड्या मिळून आपलं जे या नादवड्यातलं मुख्य मंदिर चवाटीचं आहे त्या मंदिरामध्ये सगळ्या दिंड्या तिथं एकत्रित होतील आणि तिथून साधारणतः 11च्या सुमाराला 10:30 ते 11च्या सुमाराला सगळ्या दिंड्या मिळून गावठणातून मोठी आळी आहे आणि ती मोठीच्या मोठी गल्ली आहे। दोन्ही बाजूला घरं आहेत, बाजारपेठेसारखंच स्वरूप आहे आणि त्या गल्लीतूनच त्या दिंड्या एकत्रित होऊन विठ्ठल मंदिराकडे येणार आहे। 11 वाजता सुरुवात होईल चवाटी मंदिरातून दिंडीला चालायला आणि हरिनाम घेत, ते काय नुसते चालत येणार नाही आहेत, वाजत गाजत नाचत हरिनाम घेतच मंडळी सगळे वारकरी येणार आहेत। साधारणतः इथं या मंदिरात येऊन पोचायला त्यांना 2-2.5 तास लागतील। 1 वाजेपर्यंत या मंदिरामध्ये येतील आणि इथं आल्यानंतर प्राथमिक इथल्या ज्या काही विधी आहेत, पूजा अर्चा वगैरे सगळ्या आहेत त्या झालेल्या असतील
आणि त्यानंतर त्या दिंडीतले वारकरी हरिनाम म्हणून त्यांचे जे काय अभंग वगैरे घ्यायचे ते इथं होतील. त्यांचं थोडक्यात असं ते भजन होईल आणि त्यानंतर दर्शनाला सुरुवात होईल आणि तिथून पुढे संध्याकाळी म्हणजे 3च्या सुमाराला इथली भजनं आहेत, कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी स्थानिक भजनं आहेत. ती झाल्यानंतर शेज आरत्या होतील आणि रात्री 8, 9, 10च्या सुमाराला कार्यक्रमाची सांगता होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.